राज्यात महसूल विभागाच्या कामकाजाविषयी जनतेच्या तक्रारी वाढतात. कोल्हापूरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महसूल विभागात एका दिवसात 15 अधिकाऱ्यांना जाळ्यात पकडलं ही चिंतेची बाब आहे. यासाठी महसूल विभागातील भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकारने खासगी एजन्सी नियुक्ती केली आहे. आपल्या प्रत्येक कामकाजावर लक्ष आहे, त्यामुळे आता कामकाज सुधारा अशी तंबीच राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या गोपनीय बैठकीत दिली. मात्र बैठकीनंतर सर्व काही आलबेल असल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी एका त्रैमासिक समितीची नियुक्ती केली जाणार आहे. काय नेमकं आम्ही असं म्हटलं की मोठ्या प्रमाणावर सरकारची यंत्रणा कडक झालेली आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी एकमेकाला अतिशय चांगलं काम करण्याचे समजावलं पाहिजे. पण ट्रेस एजन्सीची नाही असं काही असं काही आपण सांगितलं मीटिंग मध्ये. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.